राईट. सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर मित्रांनो, आज आम्ही जातो आंगणेवाडीला. आता आंगणेवाडीला कुठे जाणार ते तर तुम्हाला माहितीच असणार. आता हल्लीच तिथे सगळ्यात प्रसिद्ध जत्रा झालेली आहे. हे आमचं कॉलेज बघतायत सगळे कॉलेजवाले. आता कॉलेज दाखवता व्हिडिओज बंद आला. मला वाटलं शूट होतं आहे पण काय नाही झालं शूट. तर आज सगळे असे आडवे तुडवे गाडी चालवत आहेत, हात खोळा चालवत आहे असे. तर आता आम्ही दोघेच जण नाही, आम्ही आता जातो आमच्या तिसऱ्या माणसाला उचलायला. थांबा पहिला फोन लावूया. काय आला हो हाँ चला ये बाहर ये. क्या लगता है आएगी क्या टाइम पे? हाँ हमेशा की तरह. अरे बोल. अरे होय, रोजच्या प्रमाणे येणार. अरे लवकर का उशिरा? उशिरा. अभी ये माहिती काय का हे आले आहे व्हाईट घालून. हा त्याचा भाव. या दोघांना कळत नाही मंदिरात जाताना कुठचे कपडे घालायचे. असे व्हाईट घालायचे असे. का वाईट मध्ये काय असतं देतात मग? पवित्रता. येस. हा बघा क्लीनर कर साफ. गाडी जरा खराब झाली ना. गर्मी नया फोन आयफोन प्रमोशन इज ऑन. 15 प्रो ओनली प्रो. इसमें 2 है, इसमें 3 है. हफ्ते पे लिया है. पैसा EMI ये नहीं बोलना था रे, ये कटेगा EMI वाले घर पे आएंगे. पैसा. तर आता आम्ही फ्लेक्स करून झालो. 1 मिनिट कॅमेरा चालू तरी आहे. हो तुझे कुछ बोलने का इस पे? हाँ. मुझे कुछ नहीं बोलना. आजकल हफ्ते पे सब कुछ मिलता है. मी मराठी. चटणी भी मिलेगा हफ्ते पे. कुडाळमधून आल्यानंतर आपल्याला आंगणेवाडीला जायला 2 रस्ते आहेत, 2-3 रस्ते आहेत. पण आता हा बघा, हा एक रस्ता कट्ट्यावर जातो आणि कट्ट्यावरून हा रस्ता सरळ जातो आंगणेवाडीला. तर असे 2 रस्ते आहेत. आणि आता आपण जातोय मालवण मधून. मेन रस्ता म्हणजे जसं मी तरी गेलोय तिकडनं मालवण मधूनच पहिला 1-2 वेळा. आणि हा जो रस्ता आहे तुम्ही ऐकलंय की इथनं पण जाता येतं. असं जेव्हा जत्रा असते तेव्हा ह्या साईडला पार्किंग मोठं असतं. इकडनं जातो आपण कट्ट्यावरून, तिकडनं पार्किंग मोठं असतं त्यामुळे तो रस्ता तिकडनं जाता येतो मोठ्या गाड्यांसाठी वगैरे. आणि 4 व्हीलर्स वगैरे इथे छोटं पार्किंग आहे पण आहे बरं. मी एकदाच गेलो, जास्त वेळा गेलो. रस्त्याला आल्यावरती ना एकच मजा येते. सगळी वळण आहेत, कटिंग करत चालवायला मजा येते गाडी. आता या बघा डंपर ना मग असं आम्ही असे टिकून बिकून बसतो सिटीला. डंपरला बघा. आता याला कट मारून घेऊन जातोय. हे बघा, बघा आम्ही असे मिठी मारून बसतो. बलेरो आहे ना, झिंगत नसते गाडी इथे तिथे. आंगणेवाडी कुडाळमधून आहे 35 किलोमीटर. आणि आता आपण आलोय काळशामध्ये. तर काळशातून पुढे आलोय धामापूरच्या जवळ. तर आता इकडनं आपल्याला कुडाळमधून जायला लागतो 1 तास बरोबर. आणि आता आपण 15-20 मिनिटं पुढे आलोय त्यामुळे अजून अर्धा पाऊण तास लागेल असं वाटतंय मला. आपण क्रॉस करतोय कासारडक्का. सो नेक्स्ट ब्लॉग होपफुली आम्ही म्हणजे जसं की कॅम्पिंग टाईप राहण्याचं नाही पण जेवण करणार वगैरे असं कासारडक्क्याला येऊन करायचं आहे ब्लॉग. आमचं प्लॅनिंग चाललंय, बघूया आता एक्झिक्युशन मध्ये कोण येतात ते. अजून एक आमचे 1-2 मित्र असले तर जरा 2-3 लोक असले तर जेवण करायला वगैरे मजा येते. आणि पहिली गोष्ट मेन म्हणजे काय, हेल्प करायला भेटते सगळ्यांना म्हणून. आणि एकट्यावरती ताण पडत नाही म्हणून आम्हाला अजून 1-2 जण आमचे फ्रेंड्स असतील तेव्हा आम्ही करू. होपफुली बघूया नेक्स्ट ब्लॉग. हा रस्ता एवढा छोटा आणि टर्निंग आहे की याच्यात आता ओव्हरटेक पण जास्त असं मारायला भेटत नाही. भेटतं पण अशी भीती वाटते कारण की समोरून पण गाडी येत आहे, समोरून मोठे गाडी येत आहेत जसे डंपर. आणि हा ना, हा चिरकुट आहे कोणतो. हा बघा त्याने मारलं बघा आता. आणि आम्ही पण बाय बाय. आपण येऊन पोहोचलोय चौक्यात आणि इकडनं आपण घेणार आहोत लेफ्ट. ए नागू शोनी दिसते शोनी. आता तुम्ही नागराजला बघितलात. त्याच्या फॅमिली वाल्याने कोणी बघितलं ना शोधून मारणार आपल्याला. लाडाने बोलला लाडाने. आमचा पण आहे भाव नागराज.
ऑलमोस्ट आता आपण आलोय मालवणात आणि आता इथून आपल्याला राईड घ्यायचा आहे. हे दाखवतो तुम्हाला कुठून राईड घ्यायचा आहे तो. तर हा बघा 2 टर्न आहेत. तर हा पुढून जो आहे पुढून एक 10 ते 20 मीटर वरून आहे तो एक राईड आहे आणि हा बघा हा एक राईड आहे. तर ह्या राईड पासून आपण राईड घेतला. या राईड पासून आपण राईड घेतला. ओके येस ओके येस मंडळी तुम्हाला समजलं का? तसा छोटासा रस्ता आहे एकदम वळणावळणांचा आणि एकदम आजूबाजूला घरं आहेत. तर हा सुंदर व्ह्यू बघा इथेचा. अंगणवाडीला जाताना हे ब्रिज लागतं इथे. या ब्रिजच्या अलीकडे हा असा बसायला पॉइंट केलेला टाईप आहे. किती सुंदर व्ह्यू आहे इथेचा बघा. मंदिर आहे म्हणतात इथे पण हा सुंदर व्ह्यू आहे आणि इकडनं फक्त एकच गाडी पास होते बघा. समोरनं मोटरसायकलवाला पण थांबलेला आहे. छान व्ह्यू आहे इथेचा एकदम सुंदर. तर आता आम्ही पोहोचलोय. हा बोर्ड आहे तिकडनं सरळ जायचं आहे. आंगणेवाडी 3 किलोमीटर. आता आम्ही इथे लिहिलंय बघा तीर्थक्षेत्र श्री देवी भराडी मसुरे आंगणेवाडी. आता आम्ही आई भराडी देवीच्या दर्शनाला चाललोय. तर तुम्ही पण आमच्या सोबत दर्शनाला मंदिरात चला. ये लेफ्ट. आणि हा बहुतेक मला माहिती नाही. मला वाटतं असं की हा खालचा आम्हाला माहित नाही तो रोड कुठे जातोय पण हा आंगणेवाडीला जातोय रोड. कणकवलीला जात असेल तो रोड. मी असं आहे ना कशात घाबरता इथून सरळ गेला की पोहोचला. चल आमचा क्लीनर आहे आणि हा आमचा ड्रायव्हर. त्याने मॅप ओपन केलेला आहे. तो मॅप बघून हा क्लीनर रोड सांगणार. ये पाणी पाणीचा खतरा आहे दूर राहू. ए पाणी नाही शिवा तू मागसी दूर राहू. हा ह्यो डायलॉग तर नाव तो ह्यो मी ऐका. तर आज आम्ही स्पेशल आंगणेवाडीला आलो. आंगणेवाडीची जत्रा होऊन गेली 2 मार्चला पण आम्ही आज आलो कारण आम्हाला 2 मार्चला यायला मिळालं नाही. म्हणून आज आम्ही म्हणजे कोकणात राहून आम्ही जत्रेला आलो का नाही असं होता का म्हणे. म्हणून आज आम्ही खास जत्रेला आलोय. सॉरी देवळात आलोय. तालिया. मग आज आम्हाला असं म्हणजे देवीचं दर्शन पण मिळणार. जत्रेत कसं होतं खूप गर्दी असते दर्शन मिळत नाही देवीचं व्यवस्थित दिसत नाही. हा ढकलून टाकतात जायला सांगतात. जास्त लोक मग आज आम्हाला व्यवस्थित देवीला बघायला मिळणार. जास्त लोक तर असेच शो ऑफ साठी शांतीने. आंगणेवाडीच्या यायला गेलो. आता बघा आता गेलो हा. तर कोणच दिसणार नाही. आणि तेच आता जत्रेच्या कोणच- 3 दिवस आलात तर इथून असे दुकान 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 हे ते हा पण जत्रेत दिसणार नसता. रोस्ट ब्रुटल रोस्ट आहे ना ग काहीतरी इकडे. मा बॅड मी बोललेलो पार्टी घेतो. ते आम्ही आता गाडी पार्क केली आणि ते आहे मंदिर. ती सगळ्यात फेमस बलेरो कशी गू घाण झाली आहे. कोण धुत नाही मीच सोडून मीच एकटा धुतो. ही नुसतं फिरते बसून. सकाळी उठून एकदा काय ना ए ह्याला कलर कसा करूया माहित आहे. ग्रीन कलर असतात ना ग्रीन ब्ल्यू पण ते ह्याचे काय म्हणतात ते आपले असे ना आपल्या ह्याला इनोवाला आणि कसले ते कलर असतात. तर मंदिरात गॉगल घालून येतो. ए इनोवाला कसले ते झगामगा कलर असतात ते हा तसले मारूया. येस बघ तू कसली करूया गाडीला. हे आहे आमच्या कोकणातलं इस्कॉन टेम्पल. सेम तसंच आहे वाटतं. हे मला टाकून खय चालले खोळ्यांनो. पैसा आता बघा पैसा. आता मोठे मोठे नोटी बाहेर येणार. अरे कोण निकाल राहील दिखावतो. काकाने फुकटमध्ये दिला. काका गुगल पे. काका असेच द्यावा मंदिरात दिलो. केली पण अजून तयारी उचलत आहेत. अजून पूर्णपणे उचलली नाही. अजून हे बघा सगळं काढायचं आहे. टेंट वगैरे लावलेत एकदम ते मंडप वगैरे सजवले ते सगळं काढायचं आहे अजून. आता मी देवीसाठी ओटी घेतली आणि आता आम्ही दर्शनाला चाललोय. तुम्हाला पण देवीचं दर्शन करवतो. ते बघा ती आपली व्लॉगिंग करते. हा तर आता आम्ही आज जातोय दर्शनाला आणि आज मोबाईल तर अलाउड नाही. हा म्हणजे तेच ते मोबाईल जाऊ शकतो फोटो नाही जाऊ शकत बाहेर. आणि आम्ही काढणार पण नाही. आता आहे नियम ते आहे. आणि ही बघा चोर. हे मारतले गो तुका.
इब गो भीतीच ना. मंदिराच्या आतमध्ये आलो आणि ह्याच्यावर खूप छान कोरीव काम केलंय संगमरवरी दगडामध्ये आणि पूर्ण मंदिर त्याने बांधलेलं आहे. एवढं छान दिसतंय. देवळात आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की स्ट्रिक्ट फोटोग्राफी किंवा व्हिडिओ काढू नये. तर ते का ते आम्हाला माहिती नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की फोटोग्राफी केल्यानंतर परिवाराला कुटुंबाला त्रास होतो वगैरे असं सांगतात. आम्हाला नक्की माहिती नाही पण सांगतात. तर आता आमचं इथं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. हीच एक मजा आहे जत्रेला आलं काय बघायला पण भेटत नाही. म्हणजे कसं खूप जण असतात म्हणून सगळ्यांना कोणाला जास्त थांबवू शकत नाही. पण आता कसं किती पण वेळ मला तर मस्त वाटलं दर्शन. मला पण खूप मस्त शांत शांतता आणि मस्त एकदम मन प्रसन्न. तर आमच्यातलं असं कोणीच नाही आहे की ज्याने दर्शन घेतलेलं आधी किंवा आई भराडीचं. आज आम्ही सगळ्यात पहिल्यांदा घेतलंय दर्शन. मी तर आलो नाही, फक्त आलेलो आहे. तो आता आम्ही दर्शन घेऊन निघालो इथून आणि आता आपण जातोय पुढे. बघूया एका येताना वाटेत आपण जो पॉईंट बघितलेला बसायच्यासाठी वगैरे होतं तिथे थोडा वेळ 10-15 मिनिटं थांबणार आणि मग पुढे घरी जायला निघणार. कारण आमचा जो जास्तही टाईम नाही की आम्ही पूर्ण वेळ रात्रीपर्यंत इथेच बसू शकतो वगैरे. आणि ऑलरेडी लेट झालेला आहेच कारण आम्ही आलो पण लेट आज. इथे आल्यावर तुम्हाला ते बघा तिथे खायला एक वडापावचं दुकान वगैरे पण आहे, चहाची टपरी. आणि इकडे सुंदर व्ह्यू आहे असा बसण्यासाठी वगैरे. खूप छान वातावरण आहे, तर थंडही वातावरण आहे. असं नाही की गरमी पडली एकदम. 1 तासभर यांना फोटो काढायला शिकवले मी, कारण यांना एकही फोटो व्हिडिओ काही काढता येत नाही. लक्षात ठेवा, हे सगळे व्हिडिओ जे बघताय तुम्ही ते माझ्यावरती क्रेडिट आहे आणि माझ्या डोक्याचं क्रेडिट आहे. हा जो बोलला 1 तास, तर 1 तासामध्ये नुसतं मी 5 मिनिटं झालं इथे. नाही तर गपचूप तिथे शाने बाळासारखं बसून होता हा आणि हे दोघेच आपले काय ते फोटो काढत होते. तो आणि मी गपचूप तिथे बसून होतो. आता आलो, 3 फोटो काढला. 3 फोटोमध्ये समाधान. हिचे 50 फोटोमध्ये 2 फोटो समाधान. आता समाधानच झाला ना. ह्याचा सूर्य डुबला कारण त्याची फोटोग्राफर मी होती. बाबा शो ऑफ करतोय. मोठी चेन मोठा पैसा. काही काळजी करायची गरज नाही. ड्रायव्हर आता चेंज झालेला आहे. लेट झाला तरी घरी लवकर आणि सुखरूप पोहोचवणार. हो, घरीच पोहोचणार आपण. आज दाखवलं आम्ही आई भराडीचं मंदिर. आत्ता आंगणेवाडी जत्रा होऊन गेली आहे. ज्यांना बघायला भेटलं नसेल त्यांनी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. असेच आमचे व्हिडिओ नेहमी बघत राहा आणि आम्हाला असाच सपोर्ट करा 1000 पूर्ण म्हणजे सबस्क्रायबर्स होईपर्यंत. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की लाईक करा आणि आमचे व्हिडिओ जेवढं होतं तेवढं शेअर करत जावा. चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आणि अशाच आम्हाला सपोर्ट करा. आणि तुम्हाला नक्की नेक्स्ट कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते आम्हाला सांगा तुम्ही. आम्ही ते ठिकाण तुम्हाला नक्की आम्ही दाखवू.